Good morning to all students. According to the our new syllabus of biology, which is in 2020, our new topic and the first topic is reproduction in lower and higher plant. So that is the first topic in our biology. So the question in your mind is that what is the reproduction? So first upon I am going to teach you the reproduction. So first upon concentrate on the point प्रोडक्शन माने निर्माण होना या तो फिर कुछ तो भी नया बनना यानी कि प्रोडक्शन और री माने अगेन जैसे ही कोई लाइफ उस लाइफ को दोबारा बनाती है इसे कहते हैं हम रिप्रोडक्शन इज द फॉर्मेशन ऑफ द यंग वन फ्रॉम द पैरेंट सो वी कैन से दैट रिप्रोडक्शन is the formation of life or young one from parent is called reproduction so we can say that जैसे हम कहते हैं कि भाई कोई तो भी न्यू फॉर्मेशन होने वाला है कोई तो भी न्यू ऑर्गेनिज्म का या तो फिर लाइफ का फॉर्मेशन जब भी होता है तब वो जो फॉर्मेशन होता है वो प्री एग्जिस्टिंग सेल से होता है और प्री एग्जिस्टिंग सेल से होने वाला न्यू लाइफ का फॉर्मेशन इसे हम कहते हैं रिप्रोडक्शन और रिप्रोडक्शन का क्या बेनिफिट है रिप्रोडक्शन से क्या होता है रिप्रोडक्शन से होता है कंटिन्यूटी ऑफ द लाइफ सो वी कैन से दैट सो कंटिन्यूटी ऑफ लाइफ ये बेनिफिट होता है रिप्रोडक्शन का अगर रिप्रोडक्शन स्टॉप हो जाता है तो न्यू लाइफ फॉर्मेशन नहीं होने वाली अगर न्यू लाइफ फॉर्मेशन नहीं हुई तो वेरिएशन नहीं होने वाले अगर वेरिएशन नहीं होने वाला तो यूल्यूशन नहीं होने वाला और अगर यूल्यूशन नहीं हुआ तो इस ऑर्गेनिज्म के अंदर जो भी चेंजेस होने वाले थे वो नहीं हो पाएंगे इसीलिए रिप्रोडक्शन ये जो एबिलिटी लिविंग ऑर्गेनिज्म के अंदर है ये बहुत ही इंपॉर्टेंट है जैसे मैंने कहा लिविंग ऑर्गेनिज्म के अंदर ये रिप्रोडक्शन एबिलिटी इंपॉर्टेंट है उसी तरह से प्लांट के अंदर अगर प्लांट लोअर हो या फिर हाइयर हो उसके अंदर भी जो भी रिप्रोडक्शन एबिलिटी है बहुत ही इंपॉर्टेंट है सो अगर एक क्वेश्चन आपके दिमाग में है तो क्वेश्चन है कि हाउ सच प्लांट्स रिप्रोड्यूस विदाउट सीड अगर नहीं भी रहे तो प्लांट रिप्रोड्यूस कैसे करते हैं प्लांट मध्ये जर बिया नसतील तरी सुद्धा त्या ठिकाणी प्लांट कशा पद्धतीने रिप्रोड्यूस करतात तर या ठिकाणी रिप्रोडक्शनचे या ठिकाणी दोन प्रकार आपल्याला देयर आर टू टाइप्स ऑफ द रिप्रोडक्शंस देयर आर टू वेज ऑफ द रिप्रोडक्शन के यहाँ पर टू वेज है नंबर वन इज दैट कॉल्ड एज द asexual reproduction and second but one is called as the sexual reproduction so we can say that sexual reproduction okay these are the two ways of the reproduction please point to be noted तर मग या ठिकाणी रिप्रोडक्शनचे आपण दोन टाइप पाडतोय पहिला वाला असेक्सुअल रिप्रोडक्शन आणि दुसरा वाला सेक्सुअल रिप्रोडक्शन सो असेक्सुअल रिप्रोडक्शन दॅट इज कॉल्ड द विदाउट फ्युजन ऑफ द गॅमेट सो वी कॅन से दॅट असेक्सुअल रिप्रोडक्शन मध्ये कुठल्याही प्रकारचे गॅमेट नसतात विदाउट फ्युजन ऑफ गॅमेट ओके सो वी कॅन से द गॅमेट्स आर द हेरिडिटरी मटेरियल that is the genetic DNA is present in that gamete so we can say that so without fusion of the gamete या ठिकाणी जे रिप्रोडक्शन होतं त्याला आपण असेक्सुअल रिप्रोडक्शन म्हणतो म्हणजे कोणत्याही दोन कंपॅटिबल सेल्स मेल सेक्स सेल आणि फिमेल सेक्स सेल यांचं फ्युजन न होता झालेलं रिप्रोडक्शन याला आपण बोलत असतो असेक्सुअल रिप्रोडक्शन ओके तर मग या असेक्सुअल रिप्रोडक्शन मध्ये देयर इज द प्रेझेन्स ऑफ वन अँड ओनली वन पॅरेंट सो वी कॅन से दॅट देयर इज द प्रेझेन्स of one and only one parent
या ठिकाणी असेक्सुअल रिप्रोडक्शन मध्ये फक्त एकच पॅरेंट असतो, त्यामुळं या ठिकाणी एकाच पॅरेंटचं जे काही बॉडी मटेरियल असणार, त्याचे रूट्स असू द्या, त्याचे स्टेम असू द्या, त्याची फ्लावर्स असू द्या, किंवा त्याच्या जो काही स्ट्रक्चरचा त्याचा एखादा पार्ट असेल तो या ठिकाणी प्लांटच्या प्रोपॅगेशनसाठी आपण यूज करत असतो, त्यामुळे त्याच्या ठिकाणी एकच पॅरेंट असतो आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची गॅमेट नसतात किंवा फ्युजन ऑफ गॅमेट या ठिकाणी आपल्याला असेक्सुअल रिप्रोडक्शन मध्ये पाहायला मिळत नाही. आणि या ठिकाणी जर एकच पॅरेंट असेल तर त्या ठिकाणी फ्युजन ऑफ गॅमेट न झाल्यामुळं आपल्याला कुठल्याही प्रकारचं व्हेरिएशन आढळत नाही. देयर इज नो व्हेरिएशन इन द asexual reproduction. There is no variation. There is no variation in the asexual reproduction. Asexual reproduction. बघा, asexual reproduction मध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं व्हेरिएशन आढळत नाही. त्यामुळे जे यंग वन आपल्याला किंवा जे प्रोजेनी आपल्याला आढळतात हे प्रोजेनी सिमिलर असतात कुणाशी, पॅरेंट सोबत. सो exactly identical progenies form and that progeny is called as clone. So exactly identical progeny is formed that is called as clone. So point to be noted, क्लोन्स आर असेक्सुअली रिप्रोड्युसिंग ऑर्गॅनिझम. लक्षात घ्या, आपण क्लोन्सला काय बोलतो, असेक्सुअली रिप्रोड्युसिंग ऑर्गॅनिझम. तर ऑफस्प्रिंग, OFSPRING, ऑफस्प्रिंग्सला बोलायचं सेक्सुअली रिप्रोड्युसिंग ऑर्गॅनिझम. मग या ठिकाणी आपण काय बघतोय, असेक्सुअल रिप्रोडक्शन. मग असेक्सुअल रिप्रोडक्शन म्हणजे काय, विदाउट फ्युजन ऑफ द गॅमेट. या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या गॅमेटचं फ्युजन होतं का, नाही होत. देयर इज द प्रेझेन्स ऑफ वन अँड ओनली वन पॅरेंट. त्याचबरोबर जर एकच पॅरेंट असेल त्याच्यामध्ये आपल्याला व्हेरिएशन आढळतं का, नाही आढळत. आणि त्याचबरोबर व्हेरिएशन आढळलं नाही, त्यामुळं जे काही यंगवन किंवा जे काही प्रोजेनी या ठिकाणी आपल्याला फॉर्म झालेला आहे, हा प्रोजेनी त्या पॅरेंट सोबत एक्झॅक्टली आयडेंटिकल असतो. आणि पॅरेंट आणि प्रोजेनी जर एक्झॅक्टली आयडेंटिकल असतील तर दिलेल्या प्रोजेनीला आपण बोलत असतो क्लोन. दॅट इज असेक्सुअली रिप्रोड्युसिंग ऑर्गॅनिझम आर कॉल्ड ॲज द क्लोन. या ठिकाणी मी तुम्हाला लिहून पण देतो, असेक्सुअली reproducing organism are called as clone, so we can say that. So asexual reproduction चे काही टाइप्स पण आहेत ते आपण बघूच, तोपर्यंत पॉइंट टू बी नोटेड. तर मग असेक्सुअल रिप्रोडक्शन म्हणजे विदाउट फ्युजन ऑफ द गॅमेट झालेलं रिप्रोडक्शन, ज्यामध्ये आपल्याला क्लोन्स म्हणजे एक्झॅक्टली आयडेंटिकल ऑफस्प्रिंग या ठिकाणी पाहायला मिळतात. तर या असेक्सुअल रिप्रोडक्शन मध्ये पहिला टाइप आहे फ्रॅगमेंटेशन. सो फ्रॅगमेंटेशन, that type of the phenomenon is seen in the Spirogyra and it is a multicellular organism, multicellular. So example is that the Spirogyra is the example, Spirogyra. Now second but one is the budding. That phenomenon occurs in the unicellular organism. एग्जाम्पल यहाँ पर मैं देता हूं आपको ईस्ट. और तीसरा वाला है स्पोर फॉर्मेशन जो होता है वो होता है क्लाइमिडोमोनास के अंदर. क्लाइमिडोमोनास. सो यहाँ पर मैंने पहला वाला दिया फ्रैगमेंटेशन जो होता है मल्टीसेलुलर ऑर्गेनिज्म के अंदर होता है, जो कि ऑर्गेनिज्म उसके बॉडी के फ्रैगमेंट्स वहां पर बनते हैं. और अगर वो फ्रैगमेंट अगर न्यू रिप्रोड्यूस होना चाहता है और अगर वो फेवरेबल कंडीशन में गया तो हर एक फ्रैगमेंट का एक न्यू ऑर्गेनिज्म वहां पर बनता है. सो एग्जाम्पल यहाँ पर है स्पायरोगायरा. सेकंड बट वन असेक्सुअल रिप्रोडक्शन इज मेथड इज दैट द विच इज फाउंड इन द यूनिसेलुलर ऑर्गेनिज्म. सो वी कैन से दैट इज द ईस्ट, और ये हाइड्रा में भी होती है. और थर्ड वाली जो है स्पोर फॉर्मेशन, वो जो होती है क्लाइमिडोमोनास के अंदर. इस स्पोर फॉर्मेशन के अंदर अपने को 3 टाइप्स और भी होते हैं, जैसे कि जमील फॉर्मेशन होता है स्पॉन्ग्स के अंदर. ओके, कोनिडा फॉर्मेशन होता है पेनिसिलियम के अंदर. और इस तरह के कोई टाइप्स यहाँ पर स्पोर फॉर्मेशन के अंदर आते हैं, जिसका एग्जांपल मैंने दिया है क्लाइमिडोमोनास. सो पॉइंट टू बी नोटेड.
सो जैसे मैंने आपको कहा था कि अदर मेथड्स ऑफ द असेक्सुअल रिप्रोडक्शन के अंदर भी कोई मेथड्स आते हैं, जैसे पहली वाली है बाइनरी फिशन। बाइनरी फिशन के अंदर एग्जांपल आता है अमीबा और पैरामोसियम। ओके, और अमीबा का कोई भी ऐसा शेप नहीं होता पर्टिकुलर, सो वी कैन से दैट। सो और कोनिडा फॉर्मेशन के अंदर आता है पेनिसिलियम, और थर्ड बटन आता है जिसका नाम है जेमिल फॉर्मेशन, और जेमिल फॉर्मेशन जो है वो आता है स्पॉन्स के अंदर, सो वी कैन से दैट। हमने 11th स्टैंडर्ड में जो पहला वाला फाइलम देखा था जिसका नाम था पोरीफेरा। ओके, और पोरीफेरा के अंदर जेम्यूल्स थे, और इस जेम्यूल फॉर्मेशन जो होता है वो एक असेक्सुअल टाइप है रिप्रोडक्शन का, और एग्जांपल आता है स्पॉन्स के अंदर। सो अदर कुछ मेथड्स है जिसके वजह से प्लांट रिप्रोड्यूस करते हैं, सो उसका जो नाम है वो है वेजिटेटिव प्रोपेगेशन, दैट इज कॉल्ड एज असेक्सुअल रिप्रोडक्शन। और ये जो वेजिटेटिव प्रोपेगेशन होता है, ये वेजिटेटिव प्रोपेगेशन प्लांट के अंदर वेजिटेटिव पार्ट्स की वजह से होता है। सो वेजिटेटिव पार्ट्स कौन से, जैसे हम रूट है, स्टेम है, फ्लावर्स है, फ्लावर्स आर द सेक्सुअल रिप्रोडक्शन पार्ट, सॉरी, सो वी कैन से दैट नाउ। सो वेजिटेटिव प्रोपेगेशन क्या होता है देखेंगे हम, वेजिटेटिव प्रोपेगेशन, ओके, वेजिटेटिव प्रोपेगेशन। जसं तुम्हाला माहिती आहे गुलाबाचं झाड लावण्यासाठी आपण गुलाबाच्या झाडाची फांदी तोडून लावतो, इन सच अ वे दॅट इज कॉल्ड द व्हेजिटेटिव्ह प्रोपॅगेशन। म्हणजे एक नवीन प्लांट तयार करण्यासाठी आपण एकाच पॅरेंटचा वापर करतो, आणि एकाच पॅरेंटचा वापर ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपल्याला एक गुणधर्म चांगला माहिती आहे की जेव्हा रिप्रोडक्शन मध्ये एकच पॅरेंट येतं तेव्हा दिलेल्या फिनॉमिनॉनला आपण काय म्हणतो, असेक्सुअल रिप्रोडक्शन असं म्हणतो। आणि व्हेजिटेटिव्ह प्रोपॅगेशन मध्ये सुद्धा त्या ठिकाणी एकच पॅरेंट येतो, म्हणून व्हेजिटेटिव्ह प्रोपॅगेशन इज ऑल्सो दॅट इज कॉल्ड ॲज द असेक्सुअल मोड ऑफ रिप्रोडक्शन। सो याच्यामध्ये कटिंग आणि ग्राफ्टिंग नावाचे दोन मुद्दे येतात, कटिंग अँड ग्राफ्टिंग। नंबर 2 या ठिकाणी तुम्ही ग्राफ्टिंग, कटिंग अँड ग्राफ्टिंग। कटिंग बद्दल जर बोललं तर आपण जसं एक एक्झाम्पल गुलाबाच्या झाडाचं देऊ शकतो, त्याची फांदी तोडून लावतो, बरोबर की नाही। आणि ग्राफ्टिंग बद्दल तर काय बोलायचं, ग्राफ्टिंग बद्दल जर बोलायचं असेल तर आपण या ठिकाणी एक्झाम्पल घेऊ, त्या ठिकाणी ग्राफ्टिंग बद्दल एक्झाम्पल घेऊ, त्या ठिकाणी आपण पोमॅटो, सगळ्यांना हे पोमॅटो नावाचं प्लांट काहीतरी नवीनच वाटत असेल तुम्हाला। जसे माहिती आहे दोन प्लांट आहेत आपल्याकडे, एक आहे टोमॅटो आणि एक आहे पोटॅटो। टोमॅटोला टोमॅटो येतात, पोटॅटोला पोटॅटो येतात। ह्या दोन झाडाच्या फांदी घ्यायच्या, एक फांदी अशा पद्धतीनं कट करायची आणि दुसरी जी फांदी ही या पद्धतीनं कट करायची, या पद्धतीनं, आणि दोघांनाही त्या ठिकाणी फ्यूज करायचंय। ओके, त्या ठिकाणी आपलं जे काही हार्मोन्स वगैरे वापरून या ठिकाणी दोघांना ग्राफ्ट करायचे आणि यांना पॅक करायचे। आता खाली जो मातीमध्ये जो स्टॉक असतो, जो प्लांट असतो ना त्याला स्टॉक म्हणायचं, स्टॉक, आणि वरी जो असतो ना त्याला सायॉन म्हणायचं। ओके, आणि आता ही जी खालची फांदी समजा टोमॅटोची आहे, वरची फांदी जी आहे ही पोटॅटोची आहे, बरोबर आहे की, किंवा खालची फांदी पोटॅटोची, वरची फांदी टोमॅटोची, बरोबर आहे। तर अशा वेळेस या ठिकाणी हे जे नवीन प्लांट तयार होते, या प्लांटला आपण पोमॅटो म्हणतो, या प्लांटला त्या ठिकाणी खाली पोटॅटो येतात आणि वर टोमॅटो येतात। ही झाली तुमची ग्राफ्टिंग मेथड, विच इज ऑल्सो अ टाइप ऑफ द असेक्सुअल रिप्रोडक्शन, सो वी कॅन से दॅट। तर आतापर्यंत आपण जे बघितलं होतं हे होतं असेक्सुअल रिप्रोडक्शन, आणि असेक्सुअल रिप्रोडक्शन मध्ये कुठल्याही प्रकारच्या गॅमेटचं फ्युजन झालेलं नाहीये, बरोबर। तर आता बघू आपण सेक्सुअल रिप्रोडक्शन इन द प्लांट। मग सेक्सुअल रिप्रोडक्शन इन द प्लांट म्हटल्याच्या नंतर निश्चितपणे आपल्या माइंडमध्ये क्वेश्चन पडतो की का खरंच सेक्सुअल रिप्रोडक्शन प्लांट मध्ये होतं का? यस, एक्झॅक्टली होतं। तर सेक्सुअल रिप्रोडक्शन प्लांट मध्ये होण्याचं ठिकाण म्हणजे त्या ठिकाणी आहे फ्लावर इज द सेक्सुअल साइट ऑफ द प्लांट। फ्लावर is the site of sexual reproduction in the plant, sexual reproduction in the plant, so we can say that। आणि जसे आपण बोललो होतो की त्या ठिकाणी असेक्सुअल रिप्रोडक्शन मध्ये विदाउट फ्युजन ऑफ द गॅमेट, तर या ठिकाणी हा मुद्दा आपल्याला कट करायचा आहे। तर सेक्सुअल रिप्रोडक्शन मध्ये सेक्सुअल रिप्रोडक्शन इज कॉल्ड एज द सेक्सुअल reproduction is called as sexual reproduction is called as the fusion of one male gamete with one female gamete to produce
to produce the diploid zygote. आणि झायगोटलाच आपण बायोलॉजीमध्ये एनसीईआरटीच्या भाषेमध्ये सिनकॅरियॉन हा शब्द त्या ठिकाणी देत असतो. तर या ठिकाणी प्लांटमध्ये नेमकं सेक्शुअल रिप्रोडक्शन होतं कुठं, तर निश्चितपणे आपल्याला त्या ठिकाणी उत्तर मिळतं फ्लावरमध्ये होतं. मग फ्लावरमध्ये असे कोणते ओरल्स आहेत, ओके इसेन्शियल ओरल कोणते आहेत तर ज्याच्यामुळं सेक्शुअल रिप्रोडक्शन होतं. सो इसेन्शियल फ्लावर ओरल्स of plant. Number 1 calyx, number 2 corolla, number 3 androecium, and number 4 gynoecium. Okay, so these are the 4 essential plant floral whorls of the plant. So we can say that आणि फ्लावर मध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन होतं याचा अर्थ या ठिकाणी फ्युजन ऑफ 2 डिफरंट गॅमेटचं फ्युजन होणार आहे. आणि ज्यावेळेस 2 डिफरंट गॅमेटचं फ्युजन होतं तेव्हा त्या प्रोसेसला आपण बोलत असतो फर्टिलायझेशन. ती पण डेफिनेशन या ठिकाणी तुम्हाला लिहून देतो. Fusion of gamete is called as the fertilization. Fusion of male gamete and female gamete. असं करू तुम्ही. Fusion of male gamete and female gamete is called fertilization. Is called as the fertilization. आणि या ठिकाणी इन द सेक्शुअल रिप्रोडक्शन इन द प्लांट मध्ये त्या ठिकाणी आपल्याला ऑफस्प्रिंग्स तयार होत आहेत, बरोबर आहे की नाही. सो इन सेक्शुअल रिप्रोडक्शन offsprings are formed. OFFSPRINGS. Offsprings are formed. So what is offspring? Sexually reproducing organism. जैसे हमने कहा था कि clones are asexually reproducing organism and offsprings are sexually reproducing organism. Sexually reproducing organism are called offspring. So variations takes place. यहाँ पर अपने को वेरिएशंस दिखाई देने वाले हैं क्योंकि यहाँ पर सेक्सुअल रिप्रोडक्शन है टेक्स प्लेस ड्यू टू टू डिफरेंट गैमेट ड्यू टू टू डिफरेंट gametes of two different parent. So we can say that point noted. So यहाँ पर क्या होता है, फ्यूजन ऑफ गैमेट होता है. सो फ्यूजन ऑफ गैमेट को हम फर्टिलाइजेशन कहते हैं इन सेक्सुअल रिप्रोडक्शन. सो ऑफस्प्रिंग यहाँ पर फॉर्म होते हैं. सो ऑफस्प्रिंग फॉर्म होते हैं जो ऑफस्प्रिंग फॉर्म होते हैं और ऑफस्प्रिंग को कहते हैं हम दैट इज कॉल्ड एज द सेक्सुअली रिप्रोड्यूसिंग ऑर्गेनिज्म. सो अगर ऑफस्प्रिंग है तो यहाँ पर वेरिएशन आएंगे. वेरिएशन का मतलब होता है द डिफरेंस बिटवीन पेरेंट एंड देयर प्रोजेनी इज कॉल्ड एज द वेरिएशन. सो पॉइंट टू बी नोटेड. जसं आपण आता चर्चा केली होती की प्लांट्स मध्ये त्या ठिकाणी 4 इसेन्शियल फ्लोरल व्होरल्स आहेत. जसं की सांगितलं होतं अँथर आहे, कॅलिक्स आहे, अँथर आहे, कॅलिक्स आहे, त्याचबरोबर अँड्रोसियम आणि गायनोसियम. म्हणजे त्या ठिकाणी मी त्याला कोरोला बोललो होतो. कोरोला, कॅलिक्स, गायनोसियम आणि अँड्रोसियम. त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपलं मेल गॅमेट, आता मेल गॅमेटला जनरली बोललं जातं प्लांटमध्ये. जसे आता ह्युमन बिंग मध्ये मेल गॅमेटला आपण काय म्हणतो, एक्झॅक्टली स्पर्म बोलतो. त्या ठिकाणी प्लांट्समध्ये मेल गॅमेटला बोलायचं मायक्रोस्पोरलाच बोललं जातं पोलन ग्रेन आणि यालाच बोललं जातं मेल गॅमेट इन द प्लांट, मेल गॅमेट. ओके. सो म्हणजे या ठिकाणी आपल्या प्लांटमध्ये जे मेल गॅमेट आहे ना, या मेल गॅमेटला बोलायचं मायक्रोस्पोर किंवा पोलन ग्रेन किंवा
मेल गॅमेट. मग हे मेल गॅमेट नेमकं तयार कुठं होतं, तर ते तयार होतं अँथर मध्ये. सपोज दॅट आपल्याला चांगलं माहिती फिलामेंट असतं आणि हे अँथर असतं. ओके, सो यांना स्टेमन असं म्हणत असतो आपण एकत्रितपणे. ओके, फिलामेंट आहे हा फिलामेंट आहे आणि हे अँथर आहे. ओके, आणि या दोघांना एकत्रित आपण काय म्हणतो असतो, स्टेमन असं म्हणत असतो. सो विच इज द स्टेमन, मेल पार्ट आहे. ओके, तर हे आहे आपल्या अँथरचं स्ट्रक्चर. या अँथरच्या स्ट्रक्चरच्या डायग्राम मध्ये आपण व्यवस्थितपणे बघू. ही आहे याची कनेक्टिव्ह आहे इपिडर्मिस. इपिडर्मिस म्हणजे काय असतं, तर आउटर लेअर आहे. हा आउटर लेअर, इपिडर्मिसला आपण म्हणतो आउटर लेअर, इपिडर्मिस. अँथरचा आउटर लेअर कोणता, हा प्रश्न तुम्हाला एक्झाम मध्ये विचारला जाऊ शकतो. सो इपिडर्मिस इज कॉल्ड एज द आउटर लेअर ऑफ द अँथर. सो वी कॅन, दॅट इज द अँथर. ओके, इपिडर्मिस दॅट इज कॉल्ड एज द आउटर लेअर. नाव सेकंड बटन मी हा लेअर घेतोय, एंडोडर्मिस. सब इपिडर्मिस याला आपण म्हणतो, एंडोथेसियमला. एंडोथेसियम, सब इपिडर्मिस. त्याचबरोबर मिडल लेअर एक आहे या ठिकाणी, तिसरा वाला लेअर लिहितो मी, मिडल लेअर. हा पहिला वाला, हा दुसरा वाला, हा मिडल लेअर आहे तुमचा, मिडल लेअर. ओके, आणि चौथा वाला आहे टॅपेटम. टॅपेटम इज द इनर लेअर ऑफ द अँथर. टॅपेटम दॅट इज द इनर लेअर. सो वी कॅन से दॅट इनर लेअर. ओके, हा आहे तुमचा इनर लेअर ऑफ द अँथर. मग अँथर मध्ये जसं की आपण ह्युमन बिंग्स मध्ये थोडासा विचार करू. ह्युमन बिंग, आता अँथर मध्ये किती लेअर आहेत बघा या ठिकाणी. अँथर मध्ये किती पोलन सॅक आहेत, 4 पोलन सॅक आहेत. 1, 2, 3 आणि 4. ओके, अँथरचं स्ट्रक्चर बघतोय आपण. अँथर मध्ये किती पोलन सॅक आहेत, देर आर 4 पोलन सॅक्स आर प्रेझेंट इन द अँथर. 1, 2, 3 and 4. What formation takes place in the anther? In the anther, there is the formation of the pollen grain. So pollen grain चं फॉर्मेशन कुठं होणार, या पोलन सॅक मध्ये. पोलन सॅक किती आहे, 4 पोलन सॅक आहेत. पोलन सॅक मध्ये पोलन ग्रेनचं फॉर्मेशन होणं. मग पोलन ग्रेनलाच काय म्हणतो आपण, मायक्रोस्पोर. काय म्हणतो आपण, मायक्रोस्पोर. मग मायक्रोस्पोर म्हणजे पोलन ग्रेन आणि पोलन ग्रेन म्हणजे मेल गॅमेट. म्हणजेच मायक्रोस्पोरचं फॉर्मेशन कुठं होतं, पोलन सॅक मध्ये. सो फॉर्मेशन ऑफ द मायक्रोस्पोर इन द पोलन सॅक इज कॉल्ड ॲज मायक्रोस्पोरोजेनेसिस. म्हणजेच मी या ठिकाणी सांगतो, मायक्रोस्पोरोजेनेसिस इज द फॉर्मेशन ऑफ द मायक्रोस्पोर दॅट इज कॉल्ड ॲज द मेल गॅमेट इन द पोलन सॅक. या ठिकाणी मी डेफिनेशन तुम्हाला पूर्णपणे लिहून देतो. ठीक आहे, कट करतो या ठिकाणी थोडस. सो दॅट इज कॉल्ड ॲज मायक्रोस्पोरोजेनेसिस. Genesis is the formation of microspore. Microspore in the microspore that is called as the male gamete. That is called as the pollen grain. That is called as the microspore. Okay. So microsporogenesis is the formation of the microspore in the pollen grain. Okay. In the microspore in the pollen sac. So we can say that. So how many pollen sacs are there? So there are 4 pollen sacs are present in the anther. 1, 2, 3 and 4. And therefore या ठिकाणी anther मध्ये 4 pollen sac आहेत. म्हणून antherच्या या स्ट्रक्चरला टेट्रालोक्युलर बोलायचं. टेट्रा म्हणजे किती, जसं आपण म्हणतो मोनो म्हणजे 1, डाय म्हणजे 2, ट्राय म्हणजे 3, टेट्रा म्हणजे 4. या ठिकाणी दिलेल्या अँथरच्या स्ट्रक्चर मध्ये 4 पोलन सॅक आहेत. म्हणून या ठिकाणी या अँथरच्या स्ट्रक्चरला बोलायचं टेट्रालोक्युलर. टेट्रा म्हणजे 4. सो मायक्रोस्पोरोजेनेसिस इज द फॉर्मेशन ऑफ द मायक्रोस्पोर दॅट इज द मेल गॅमेट इज इन द पोलन सॅक. हाऊ मेनी पोलन सॅक्स आर प्रेझेंट इन द अँथर? 4 pollen sacs are present in the anther. How many layers are present in the anther? There are also 4 layers are present in the anther. Which is the outer layer? Epidermis. Which is the subepidermis? That is called the endothecium. Which is the middle layer? That is also called the middle layer. And which is the inner layer of the anther? That is called the tapetum. So tapetum is called as the inner layer of the anther. So we can say that, and that is the structure of the anther. In the next lecture, we will study regarding the how the male gamete, that is the pollen grain, that is the male gamete, that is the microspore, is developed inside the pollen sac. So we can say that. Thank you.